श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो स्वामी म्हणजे आपला श्वास आणि आपले सर्वस्व स्वामी भक्तांनो मनापासून सांगते आजचा हा जो मंत्र आहे तो मंत्र स्वामींच्या असीम कृपेचा त्यांच्या चरणी शरण जाण्याचा आणि स्वामींच्या भक्तीत लीन होण्याचा सोप्यात सोपा मार्ग आहे जर तुम्हाला मनापासून स्वामींची सेवा करायची आहे तर स्वामीवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून स्वामी सेवा करा तुमच्यासमोर संकटे उभी आहेत दुःख आहे अडचणी संपण्याचे नाव घेत नाहीत आणि समस्या तर पाचवीलाच पुजलेल्या आहेत अशा परिस्थितीत स्वामींचा हा जो मंत्र आहे तो फक्त अकरा दिवस मनापासून बोला श्रद्धेने बोला स्वामीवर विश्वास ठेवून जपा आणि मग बघा या मंत्राचा चमत्कार स्वामी भक्तांनो खरंच तुमचा विश्वास बसणार नाही तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल की असेही होऊ शकते हो या मंत्राची ताकदच अफाट आहे हा मंत्र जपायला सुरुवात करताच तुमची आडलेली कामे धडाधड -धाड़ व्हायला सुरुवात होईल घरात पैसा दिसत नव्हता तोच पैसा अनेक मार्गाने यायला लागेल सुख संपत्ती ऐश्वर्य मिळायला लागेल तुमच्या प्रत्येक कामातून आणि कष्टातून स्वामी तुम्हाला जास्तीत जास्त मोठं फळ देणार आणि तुमची खालवलेली परिस्थिती शंभर टक्के सुधारणार स्वामी भक्तांनो फक्त विश्वास ठेवून हा मंत्र जपा किंवा दहा मिनिटे ऐका दुःख संकट अडचणी समस्या नावालाही शिल्लक राहणार नाहीत एवढा शक्तिशाली असा हा मंत्र आहे अकरा दिवस नित्यनेमाने रोज फक्त एक माळ पण पूर्ण श्रद्धेने जपा आणि खरंच सांगते स्वामींचा चमत्कार तुम्हाला पहिल्या दिवसापासून जाणवायला सुरुवात होईल स्वामी समर्थांचा हा मंत्र म्हणजे एक दैवी चावी आहे जी तुमच्या आयुष्याचे बंददार उघडते स्वामी भक्तांनो स्वामींचे असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा चला तर मग स्वामी भक्तांनो डोळे बंद करा मन शांत करा आणि एकाग्र चित्ताने या मंत्रजपाला सुरुवात करा ओम श्री स्वामी समर्थाय परमसिद्धाय नम ओम श्री स्वामी समर्थाय परमसिद्धाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय परमसिद्धाय नमः श्रीस्वामी समर्थाय परमसिद्धाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय परमसिद्धाय नमः श्री स्वामी समर्थाय परमसिद्धाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय परमसिद्धाय नमः श्रीस्वामी समर्थाय परमसिद्धाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय परमसिद्धाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय परमसिद्धाय नमः